एक गंमत तुम्हाला दाखवते बघा. हा बघा खव्याचा रंग आता चेंज झालाय. साखर पण आपली आता विरघळले. करते सकाळची इतकी घाईघाई असते पाण्याच्या टायमाला. हा डोंगर उतरून जायला होत होतं ना, ते चांगलं होतं ना. तर आज मी लोणी काढले आणि हे आहे आपलं लोण्याचं ताक. तर हे जे लोणी आहे ना जरा धुवून घेते. त्यात मी पाणी टाकले. त्यातलं पाणी काढून घेते आणि लोणी ठेवते गॅसवरती कडवायला. आणि एक गंमत तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, ये है शेरू और ये है वाघ्या. त्यांना वास गेलाय लोण्याचा, त्याच्यामुळे येऊन बसलेत दोघंजणं. त्यांना हे जे ताक आहे ना हे त्यांना भरपूर आवडतं. आणि जेव्हा कधी मी लोणी असं काढलं ना का ताक त्यांना देते प्यायला. तर हे अगोदर काढून घेते आणि गॅसवर ठेवते गरम करत. तू येऊ नको माझ्याबरोबर, घरी जा गपचूप. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता संध्याकाळचे 5 वाजलेत आणि तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरती बघा असं ऊन दिसत असेल ना. आज पाऊस नाही पडला दिवसभर, म्हणजे सकाळी थोडासा पाऊस पडला होता. आज दिवसभर असंच आहे, म्हणजे ऊन नाही आहे पण वातावरण असं ढगाळ असं आहे. मी आता चालली होती कचरा टाकायला. हे बघा, हे इथे आपला खड्डा आहे ना कचऱ्याचा, ते तसे जमा करून ठेवते एका बाऊलमध्ये. हा सेपरेट असा प्लास्टिकचा एक बाऊल आहे, तो करूनच ठेवला आहे. आणि मग जेव्हा कचरा जमा होतो ना तेव्हा मग दिवसभरात कधी पण टाकला जातो तो. तर आता म्हटलं करते. आणि लोणी तुम्हाला बघा दाखवलं, ते ठेवलं आहे मी गॅसवरती कढते. ते लोणी झाल्यानंतर जे मावा राहतो ना त्या माव्याची मी मिठाई करते, म्हणजेच एक प्रकारे बर्फी बनवते. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी असंच सहज दाखवलं होतं तुम्हाला. बऱ्याच कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही कशा पद्धतीने केली ना ती मिठाई ते दाखवा आम्हाला. तर मावा तयार झाला ना का ती मिठाई मी बनवणार आहे, तुम्हाला दाखवते. 1 मिनिटातच होते, जास्त वेळ नाही लागत आणि खूप सोप्पं आहे. तर चला आता मी चालले घरी. थोड्या वेळ मला नाही इथे काम करायचं आहे, पण जरा आता ऊन आहे ना म्हणून जरा थांबलो आहे. कुणालच्या बाबा पुढे गावामध्ये गेलेत, पाण्याचं आपलं कनेक्शन चालू आहे. कनेक्शन म्हणजे जी टाकी बघा आणली होती तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, तर तेच प्लंबरनं आलेले आहेत आणि ते कनेक्शन आता करत आहेत, म्हणून त्याला तिकडे गेलेत. आता ते आले का लगेच मग इथे आपल्याला थोडंसं काम करायचं आहे. आणि कुणाल घरात आहे, अभ्यास करतो आहे. हे बघा हे दोघं वाघ्या आणि शेरू ना, तेव्हा आता ते आता माझ्याबरोबर आले होते, ते आता परत रानात गेलेत मस्ती करता करता. गॅस चालू आहे आतमध्ये, अगोदर पहिला घरी जाऊया नंतर. तर तूप बघा आपलं तयार झालं आहे. तूप मी ह्या डब्यामध्ये काढून ठेवलं आहे, गरम आहे अजून. आणि हा आपला खवा. आज खव्याचं प्रमाण थोडंसं कमी आहे, नाही तर कधी कधी जास्त असतं, कधी कधी कमी असतं. तर आज कमी आहे, पण यात पण आपली थोडीशी मिठाई तयार होऊ शकते. पटकन करूया आपण. गॅसवरती बघा मी खवा ठेवला आहे. त्या खव्यामध्ये फक्त आपल्याला साखर टाकायची. आता आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त अशी साखर टाकायची. तर इथे आमच्याकडे थोडंसं गोड लागतं म्हणून मी थोडीशी साखर ना जास्त घालते. आता फक्त आपल्याला स्लो गॅसवरती ना हे जरासं मिक्स करत राहायचं, म्हणजे हा जो खवा आहे ना त्याचा रंग ब्राऊन होईपर्यंत मिक्स करायचं. आता ह्या कढईच्या बघा तळाशी पण ते खवा लागला होता, तो पण मी सगळा खरडवून घेतला. चांगलं चवीला खूप भारी लागतं ते. हा बघा खव्याचा रंग आता चेंज झाला आहे. साखर पण आपली आता विरघळले. 1 ते 1.5 मिनटामध्ये हे तयार होतं. आता इथे मी गॅस आहे ना बंद करते आणि एका प्लेटमध्ये ना हे काढून घेते. हे बघा असं एका प्लेटमध्ये काढून घेतलं छोट्याशा. आणि वरती तुपाचा तवंग बघा तुम्हाला दिसतोय, खूप गरम आहे. त्याच्यामुळे असं चमचा घेऊन असं व्यवस्थित सेट करायचं, चारी बाजूने असं दाबून घ्यायचं. आता आपण लगेच ह्याच्या वड्या नाही पाडू शकत. पूर्ण गार झाल्यानंतर जरा 10 ते 15 मिनटं की नाही फ्रीजमध्ये ठेवायचं, किंवा अर्धा तास ठेवलात ना तरी पण चालून जाईल. फ्रीजरमध्ये ठेवलात तरी पण चालेल, नॉर्मल टेम्परेचरवर खालच्या ह्याच्यामध्ये ठेवलं तरी पण चालून जाईल. आणि नंतर थंड झाल्यानंतर ह्याच्या वड्या पाडायच्या. आता हे मी थोडंसं गार झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवते. थंड झाल्यावरती तुला देते मी.
तर मिठाई की नाही आपली ठेवले फ्रीजमध्ये मी सेट करायला. कुणालची आवडती मिठाई आहे ती, म्हणजे लहानपणापासून जेव्हा आपण घरामध्ये तूप आमच्या बनतं ना आणि जो खवा निघतो तो कुणालाच सर्व फस्त करतो. तर मगाशी मी करत होते तेव्हा तो आम्हाला सांगत आई मला खायला नाही म्हणून. म्हणजे थांब जरा मला व्हिडिओ मध्ये दाखवायचा आहे म्हणून तो जरा थांबलाय. आता मला वाटतं एक 15 ते 20 मिनिटामध्ये सेट होईल मग तुम्हाला मी दाखवते. तोपर्यंत हा बघा आपला मटका आहे पाण्याचा रिकामी झालाय, तो जरा घासून घेतो म्हणजे स्वच्छ जरा करते. हा बघा सफेद रंगाचा आहे ना, म्हणजे जरा साबण वगैरे लावून जरा क्लीन करते. सकाळची इतकी घाईघाई असते पाण्याच्या टायमाला. सकाळी 5:30-6च्या दरम्यान पाणी येतं प्यायचं आणि आलं का मग लगेच धावावं लागतं मग. आणि त्याच्यामुळे मग अशी प्यायची भांडी असतात ना ती घासायला वगैरे मिळत नाही. आता म्हटलं रिकामी झालाय तर पटकन म्हटलं म्हणजे साफ करून घेते आणि मग त्यात हंडे रिकामी करते. आणि रिकामी झालेले हंडे ते पण मी आता घासून ठेवते म्हणजे उद्या सकाळी बरं पडेल मग मला. असं दिमाग लावून काम करा, दिमाग लावून. तो बघा कुणाल गेला भांडे घेऊन आणि ही भांडी मी आता रिकामी केलेत. कुणालच्या बाबा चहा पित आहेत. आपल्याला आता लगेच पाणी भरायला जायचं आहे कारण उद्याला पाणी नाही येणार आहे. आत्ता ते टाकी लावली तर आत्ता भरून घेणार म्हणजे उद्या पाणी नाही सोडणार. मग आत्ता लगेच जाऊन हो ना भरायला पहिल्यांदाच आहे ना आज. आता आपलं ते काम राहिलं ना, खणायचं काम राहिलं, जमीन खणायचं. पाऊस नाही, पाऊस पडते तरी काढायला पाहिजे. पाऊस कुठे 2 दिवस काल पडलाय की काय. ही बघा ही आपली आरोही बघा ह्या काजू खाली काजू शोधते. काय म्हणायचं आरोही, काजू चोर. किती जमा केल्या? 80. अरे वा व्हेरी गुड. आम्ही परत चाललो. कुणालच्या बघा चप्पल विसरलेत आणि एक भांडं आणायचं बाकी आहे. का पाय घसरा होता? हां मातीचं आहे ना, जमीन जरा ओली आहे ना म्हणून. दिवस आता मावळायला आलाय ना, आपलं काम राहिलं आज. पाऊसच नाही 2 दिवस. कालपासून पाऊस कुठे आहे म्हणजे कमी पडतोय पाऊस. तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने पाण्याचं आमचं नियोजन केलेलं आहे, म्हणजेच कनेक्शन केलेलं आहे. ते कनेक्शन लावला तर टाकी टाकून ठेवली. पण पावसात जरा त्रासच होणार ना, चिखलातनं आपल्याला जरा लांब पडणार. कधी पण आपण पाणी हां पाणी नसेल म्हणजे पाऊस नसेल ना तेव्हा जाऊन आम्ही भरू शकतो. लोक नळ येणार ना तेव्हाच भरणार. हां चाईला नळ दिले ना 6 वाजता खोलणार ना तेव्हा जेवण लोक भरणार त्यांना. पण असं कसं आता सगळेच भरून पाणी न्यायला पाहिजे हंडे असं काय आहे ना, घाई घाई नाही होणार. टाकी भरत राहणार ना ती. आरामात तुम्ही नेलं ना तरी चालेल. टाकीतलं पाणी नीट आहे. भेटणार म्हणून नाही तर खोलला म्हणून नाव येऊ नाही तर नेला असतं त्यातलाच भरून. त्या चालायचा नाही नाही हा डोंगर उतरून जायला होत होतं ना ते चांगलं होतं ना. हे आता सोयीचं झालं ते आता अजून सोयी पाहिजे ना. हे बघा हे असं केलंय. टाकी बघा किती मोठी आहे ती आणि इथे साईडला असा नळ दिलाय. हे चांगलं केलं नळ साईडला दिलं म्हणून. ह्या साईडला पण होल आहे ते टाकीला. सकाळी 6 वाजता पाणी येतं ना तेव्हा तुम्हाला हवं तर तेव्हा भरा किंवा दिवसा तुम्ही कधी पण भरा टाकीतलं पाणी. हां टाकीतलं. हां इथे तुम्हाला कधी पण नाही भेटणार. इथे टाकीतलं कधी पण तुम्ही भरू शकता. हां हे बघा ना माझे पण पाय तसेच झाले. थोडं काढतच आहे. अरे मी चप्पल नाही घातले अशीच गेलो. बलबली झाला चप्पल घालून पडलं असतं. इथे 2-3 चिरे लावायला पाहिजे. एवढं आता आत्ताची अर्धी झाली. वर खाली आहे बघ, वर खाली आहे. आवाज एवढाच भरला अजून. तिथे पाणी लीक आहे वाटतं तेव्हा गलतंय पाणी. थोडंसं गलतंय.
हे अजून एक हंडा घ्यायचा ना, पण तू तिकडे कुठे चालली पण? खूप वर्षांनी पाणी जवळ भेटलाय ना, ते आनंद घेते वरून. आता मी घरी जायला निघाले आणि छानसा एक पक्षी मी इथे बघितला. आता मला वाटतं कदाचित तो पोपट असावा. क्षणात गायब झाला. दिवस मावळायला आला. तर कुणाल छत्री विसरला होता आणि माझ्या हातात आता पाण्याचं जगसुद्धा आहे. 2-2 वस्तू आहेत. कुणालच्या बाबा राहिले तिथेच गप्पा मारत. मी मात्र आता निघाली घरी. घरी माझं काम थोडंसं बाकी आहे, पण चांगलं झालं आहे. पाण्याची सोय झाली आहे आणि उद्याचं माझं काम आज झालं आहे अचानकपणे. त्याच्यामुळे उद्या थोडंसं जरा आराम, म्हणजे सकाळी लवकर असं घाईघाई करून उठायला नको. आता सकाळी 5:30 वाजता उठायला लागायचं पाण्यासाठी. चला, घर आलं आपलं. आता घरी जाऊन घरातली कामं थोडीशी बाकी आहेत. कपड्याच्या घड्या करायच्या आहेत, झाडू काढायचे, ते करून घेते. पण आपलं ह्याचं काम आज राहिलं, मात्र गार्डनचं काम आपलं राहून गेलं आज. ठीक आहे, काय नाही, उद्याला आपण करूया. सगळ्यात मोठं काम आपलं झालेलं आहे. आणि भाग्या आणि शेरू दिसत नाही आहेत. हे बघा, आपली मिठाई ना सेट झाले आणि हे वरती सफेद सफेद दिसते ना, ते बघा तूप आहे. आता हे जरा कटिंग करून घ्यायची आणि कटिंग करणार आहे कुणाल. वड्या पाडून घ्यायच्या आपल्या आवडीप्रमाणे. मध्ये घे जरा असा, इकडनं घे. झाली मिठाई तयार ना. झाले. कुणालची फेवरेट. कडक आहे ना, मग ते फ्रीजमध्ये ठेवलं ना, मग ती कडकच होणार ना. आता 2-3 हे कर. अजून मुलगा शिकतोय ना आमचा. आता सुरीने साईडची कट करून दाखव. थांब. ही बघा, अशी मस्त अशी बघा तयार झाले. करून बघा, कुणाल खावा. कुणालची आवडते, एकदम टेस्टी झाले, गोड बरोबर आहे ना. बाबाला पण ठेवा एक पीस. ह्या हिशा साईडची काढून दाखव, एक तुकडा खाऊन बघते. ठेवू ना सगळे, बाबाला ठेवतो. काय ठेवू ना सगळे. जा खा, जा, मस्त आले. बाबाला पण ठेव 1-2 पीस. तर मैत्रिणींनो, आता मी घेतलं आहे सामानाची लिस्ट तयार करायला. हे बघा, हे वही, कागद आणि हा पेन. सकाळच्या वेळेस ना सगळे डबे वगैरे चेक करून घेतले, म्हणजे काय काय सामान आहे घरामध्ये आणि काय काय संपलं आहे सगळं कागदावर तर लिहून घेतले. उद्या सकाळी आम्ही जाणार शॉपिंग करायला. म्हणजे आता पावसाळी सामान भरायचं बाकी आहे असंच म्हणतात ना. इथे गावी कसं टेन्शन असतं, थोडंसं सगळं भरून ठेवावं लागतं. शहरामध्ये कसं एखादी वस्तू संपली का पटकन जाऊन आपण आणू शकतो, पण इथे गावी तसं होत नाही. काही वस्तू संपली असेल तर आधीच आणून ठेवावी लागते, नाहीतर मग ती वस्तू संपली ना की त्या वस्तूशिवाय मग जेवण करावं लागतं. सर्व पिशव्या वगैरे सर्व काढून ठेवल्या आहेत. म्हणजे मला वाटतं मी 4-4.5 महिन्यापूर्वी शॉपिंग केली होती कोल्हापूरला जाऊन डीमार्टमध्ये. आणि आत्ता पण डीमार्टमध्येच जायचं आहे, पण आता कोल्हापूरला जायचं आहे का कुठे अजून दुसरीकडे जायचं तो का अजून विचार नाही केला आहे. आता परफेक्ट ॲड्रेस मी आता काढणार आहे. मला मागे आपल्या एका ताईने कमेंट केली होती, म्हणजे 1-2-3 कमेंट होत्या की रत्नागिरीला पण डीमार्ट झालेलं आहे म्हणून. म्हणजे ह्याच्या आधी कसं कोल्हापूरला जाऊन मी शॉपिंग केलेली आहे. मला वाटतं 2-3 वेळा मी कोल्हापूरला जाऊन आलेली आहे. आणि छान आहे कोल्हापूर जाऊन. डीमार्ट खूप मस्त आहे, जवळच आहे, सेम अंतर आहे. म्हणजे रत्नागिरी आणि कोल्हापूर सेमच अंतर आहे, काही फरक नाही दोघांमध्ये. पण इतकंच की कोल्हापूरचा जो रस्ता आहे ना गगनबावड्याचा, तो थोडासा खराब आहे. त्याच्यामुळे रत्नागिरीला जावं की कोल्हापूरला जावं हा सध्या आमचा विचार चालू आहे. जर का रत्नागिरीला असेल तर ते बरं पडेल, रस्ता का चांगला असेल तर.
बघू आता कुठे जायचं होतं ते, पण उद्या सकाळी जाणार सामान भरायला. तर रत्नागिरीचा असा परफेक्ट ॲड्रेस मला माहिती नाही आहे. आता मी गुगलवरती सर्च करत होती, पण गुगलवरती पण असा परफेक्ट ॲड्रेस येत नाही आहे. कोल्हापूरचा ॲड्रेस येतो आहे पण रत्नागिरीचा नाही येत आहे. यूट्यूबला पण मी आता सर्च करून बघितलं, बरेचसे व्हिडिओ ना आहेत यूट्यूबवरती, पण ॲड्रेस नाही आहे त्याच्यावरती. म्हणजे असं लिहिलेलं आहे रत्नागिरी डीमार्ट वगैरे, पण परफेक्ट ॲड्रेस असं मला मिळत नाही आहे. बघते आता, एक दोघा तिघांना फोन कॉल करून बघते, कारण आता इतक्याला आपण जाणार प्रवास करून, तर परफेक्ट ॲड्रेस पाहिजेच. नाहीतर मग जायचा यायचा जो प्रवास आहे ना तो आपल्याला भारी पडेल खूप. बघूया. तर तुम्हाला कोणाला माहिती असेल ना ॲड्रेस परफेक्ट रत्नागिरीचा, तर जरूर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा. आता मी विचार करते कम्युनिटीमध्ये पोस्ट करते, कारण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचेपर्यंत कदाचित मी जाऊन पण आले असेल, त्याच्यामुळे ते मला बरं पडेल. किंवा एक छोटासा व्हिडिओ तयार करून मी चॅनलवरती टाकते, आणि म्हणजे बरं पडेल जर का मला ॲड्रेस मिळाला तर. म्हणजे उद्या नाही तर मला इकडे तिकडे ॲड्रेस शोधत आम्हाला फिरावं लागेल. मग बघू, काहीतरी मार्ग ह्याच्यातून काढते. पण रत्नागिरीला जायचा विचार आहे आमचा, बघूया, तिकडचंच फिक्स करणार आहे मी. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता संपवते इथेच. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.